यानंतर अस्मिता बांदेकर मॅडम महिला बालकल्याण सभापती माजी महिला बालकल्याण सभापती यांचा यशस्वी सन्मान आपल्या अक्षता रापे मॅडम माजी सभापती वैफाळी तालुका यानंतर मंचकावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचा शब्दसुमनाने मी यथोचित सन्मान करत आहे। उपस्थित सर्व माता महिला भगिनी आहेत त्यांचाही मी यथोचित सन्मान करते आणि या ठिकाणी आदरणीय बांदेकर मॅडम या आपले विचार मांडतील अशी मी त्यांना विनंती करते। थोडासा यायला उशीर झाल्याबद्दल सर्व महिला भगिनी आणि बांधवांची पहिल्यांदाच माफी मागते। कार्य बाहुल्यामुळे आणि वेळेचं यायच्या रस्त्याचं अंतर खूप असल्यामुळे थोडंसं आम्हाला यायला त्या ठिकाणी वेळ झाला। दिनांक 20 तारीखला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत। प्रचारासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सभागती सावंत मॅडम, आमच्या वहिनी साहेब, आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा, त्याचबरोबर व्यासपीठावरील माझ्या सर्व सहकारी भगिनी, उपस्थित महिला भगिनी आणि बांधवांनो, खरं तर इथे आल्यानंतर किंवा ऐकिवात असलेल्या त्याच्यावरून आपल्या विभागात प्रचाराला येण्याची काही गरज असेल असं मला या ठिकाणी वाटत नाही। कारण सन्मान्य आपले उमेदवार आणि आमदार नितेशजी राणे साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये तुमच्या प्रत्येक घराघरामध्ये अशा पद्धतीनं टच ठेवलेला आहे की तुम्ही प्रत्येक जण ते आपल्या घरातले भाऊ, आपल्या घरातला मुलगा अशा पद्धतीनं त्यांच्याशी वागत आहात किंवा ते तुमच्याशी वागत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मतदानाच्या मागणीसाठी किंवा त्यांना मत द्या म्हणून सांगण्यासाठी आम्ही यावं असं इथे काही नाहीये। पण तुमच्या भेटीसाठी सन्माननीय वहिनी साहेब आलेले आहेत, सावंत मॅडम आलेले आहेत, तुमच्याशी भेटावं, तुमच्याशी हितगुज करावी आणि त्याचबरोबर जर काही लोक तुमच्यापासून वेगळी असतील, विरोधामध्ये असतील, तर त्यांचं मत तुम्ही कसं परिवर्तन करावं त्याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत। निशाणी त्या ठिकाणी दिसतेच आहे सगळ्यांना, कमळ ही निशाणी आहे। त्या निशाणीच्या समोरचं बटन दाबायचं आहे, पण ते का दाबायचं आहे, का आपल्या नेते साहेबांना त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये विधानसभेत पाठवायचं आहे हे खरं तर सांगणं आम्ही तुम्हाला सांगू, तुम्हालाही माहिती आहे, पण आम्ही तुम्हाला सांगू आणि ते तुम्ही त्या लोकांच्या पर्यंत जाऊन पोहोचवायचंय जे विरोधामध्ये काम करताय। आज बघा सन्माननीय आपल्या या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे कमळ, धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीचं घड्याळ हे तिन्ही पक्ष एकत्र येऊन आज महायुतीचं सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं। आणि सरकार स्थापन झाल्यानंतर जेव्हा सुरू झालं तेव्हा त्यांनी विचार केला की या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे आणि म्हणून महिलांच्यासाठी आपल्याला नक्कीच काहीतरी केलं पाहिजे आणि हा विचार डोक्यामध्ये घेऊन आज महिलांसाठी वेगवेगळ्या योजना या सरकारने आपल्यासाठी राबवल्या। तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या योजना, कारण प्रत्येक जण या योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेतोय। त्यात सगळ्यात महत्वाची जर कुठली योजना असेल तर आपली कुठली सांगा, कुठली योजना? लाडकी बहीण। प्रत्येकाच्या घराघरामध्ये ही योजना जाऊन पोचली आहे ना। शिंदे साहेबांची, शिंदे सरकारच्या माध्यमातून सुरू असलेली लाडकी बहीण योजना प्रत्येक घरामध्ये पोचली। महिला भगिनीनं मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जेव्हा ही योजना सरकारने कार्यान्वित केली, सुरू करायचं ठरवलं,
तेव्हा हे जे सरकारमध्ये विरोधी पक्षात बसलेली लोक आहेत, मग हातवाले असतील, मशालवाले असतील, त्या लोकांनी काय केलं तर कोर्टात केस दाखल केली. का केस दाखल केली? ही योजना बंद करावी, ही योजना होता कामा नये. का होता कामा नये? म्हणे आमच्या सरकारवर बोजा पडतो. अरे सरकारवर बोजा पडतो तो आम्हाला त्याच्याशी काही संबंध नाही, देणं घेणं नाही. आमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येक महिलेच्या घरामध्ये आज त्यांच्या नावावरती पैसे जमा होत आहेत ना, मग ते आपल्यासाठी योग्य आहेत ना? का ते बंद करायचे आहेत? करायचे आहेत का? मग हे जे कोण मशालवाले फिरतायत ना, त्यांना ते समजलं पाहिजे, ते आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे आम्ही आमच्याकडे जर विरोधात कोण काम करत असतील किंवा तुम्हाला कोण सांगायला आलं, कारण आज वेगळं काहीतरी सांगतात. आता त्यांनी काय ठरवलं माहिती? ही योजना बंद करावी म्हणून कोर्टात गेले आणि वरती आता त्यांच्या वचननाम्यात काय आहे? ही योजना आम्ही चालू करणार आणि 3,000 रुपये देणार. म्हणजे जी लोक योजना बंद करायला चालले तेच सांगतात आम्ही 3,000 रुपये देणार. कारण आमच्या सरकारने 2100 सांगितलेत ना. म्हणजे पुढचा हप्ता हा आमचा 2100चा जमा होणार. लक्षात ठेवा, कधी सरकार बसायला पाहिजे. आणि सरकार कधी बसणार? प्रत्येकाने आमचे आमदार, म्हणजे तुमच्या विभागात तुमचे आमदार, आमच्या विभागात आम्ही आमचे आमदार, सावंतवाडीवाल्यांनी आपले आमदार, असे जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातनं हे आमदार निवडून येतील तेव्हा आपल्याला ही योजना कायम चालू राहील. आणि म्हणून मला काय सांगायचं की हे तुम्ही प्रचारक व्हायचं आजपासून उरलेल्या दिवसात. तुम्ही आता ह्या वैभववाडी तालुक्यातल्या प्रत्येक गावातनं आलेल्या महिला भगिनी आहेत. मग माझ्या गावातनं नितेश साहेबांना जास्त मतदान कसं होईल? कारण आमचं महिला भगिनींचं मतदान जास्त आहे. पण उद्या जर आकडेवारी काढत नाही, त्या आताच्या झालेल्या निवडणुकांमधली जर आकडेवारी काढली तर महिलांचं मतदान कमी होतं. मग का कमी व्हायला पाहिजे? म्हणजे आम्ही कुठेतरी नाही बाई कशात गाव व्हाया, मग उशीर झालं, जेवण करीत राहू, दुपार झाली, संध्याकाळ झाली, तोपर्यंत मतदान बंद झाला. असं होता कामा नये. सकाळी 11 वाजेपर्यंत हे मतदान पूर्ण करून घ्यायच्यासाठी आपण महिला भगिनींनी प्रयत्न करायचा, तर ह्या योजना चालू राहणार आहे. आज मला सांगा, रेशन धान्य दुकानात जातात ना तुम्ही रेशन घ्यायला, नुसती रिकामी पिशव्या घेऊन जातो, 2-2, 3-3 पिशव्या हातातनं घेऊन जातो. येताना भरून रिक्षातनं घेऊन याव्या लागतात. इतकं आपल्याला सामान त्या ठिकाणी मिळतं ना सगळ्यांना. पैसे न्यावे लागतात का? नाही. आनंदाचा शिदा फक्त 100 रुपयात 4 काय 5 वस्तू मिळतात त्या ठिकाणी. आज तेल पण 100 रुपयात मिळत नाही. पण आपल्याला सरकारच्या माध्यमातून जेव्हा आपल्याकडे कोरोना आला, सगळं ठप्प झालं, तेव्हा आपल्या सन्माननीय मोदी साहेबांनी ही योजना चालू केली की प्रत्येक घरामध्ये अन्न शिजलं पाहिजे. मुलं उपाशी राहता कामा नये, माणसं उपाशी राहता कामा नये, त्यांच्या पोटात काहीतरी अन्न गेलं पाहिजे. त्याच्यासाठी ही योजना तेव्हा चालू केली, पण ती आज तागायत चालू आहे आणि अजून पुढे 4 वर्ष ती चालू राहणार अशी त्या ठिकाणी केली. हे कोणी केलं? मग मोदी साहेबांनी केलं ना. कोणासाठी केलं? आपल्या सगळ्यांचा विचार त्या ठिकाणी करून केलेला आहे. मग ह्या जर सगळं आपल्यासाठी चालू राहायचं असेल तर आपल्याला त्याच्यात पुढाकार घेणं गरजेचं आहे. मी कशाला त्याच्यात भाग घेऊ असं म्हणण्याची गरज नाही. आज मला सांगा, एसटीची सवलत आपल्या सगळ्यांना मिळते ना. किती रुपये तिकीट? 50% जातो आपण. म्हणजे जिथे 50 रुपये होतं तिथे आज 25 रुपयाला बसतं, तिथे 100 रुपये होते तिथे 50 रुपयाला आपल्याला महिलांना तिकीट मिळतं. आणि त्याच्याही पुढे जाऊन जर 75 वर्षावरचे असतील तर त्यांना फुकटमध्ये मिळतं. म्हणजे कोणासाठी आहे? आपल्यासाठी आहे. निवडून आलेल्या नितेश साहेबांना त्याचा उपयोग आहे का? फुकटमध्ये मिळतं. म्हणजे कोणासाठी आहे? आपल्यासाठी आहे. निवडून आलेल्या नितेश साहेबांना त्याचा उपयोग आहे का? नाही. वैनी साहेब, मग ह्या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर आपल्याला उमेदवार निवडून दिला पाहिजे. म्हणजे ह्या मुद्दाम का मी तुम्हाला प्रत्येक समजावून सांगते की तुम्ही लोकांच्या पर्यंत जाऊन सांगितलं पाहिजे. आज बघा, महिला गरोदर राहिल्यापासून तिची सगळी जबाबदारी कोण घेतं? शासन घेतं ना. लसीकरण फुकट, तिला खायला आहार फुकट, ती यायच्या अगोदर म्हणजे बाळंत व्हायच्या अगोदर तिच्या खात्यात 3,000 रुपये, मुलाचा जन्म झाला की परत तिच्या खात्यात 3,000 रुपये. मुलांसाठी सगळं तुमचं काय ते हे दिलं जातात, लसीकरण सगळं मोफत. नंतर ते बाळाला अंगणवाडीच्या माध्यमातून त्या बाळाला पोषण आहार दिला जातो की नाही जातो? प्रत्येकाच्या घरामध्ये तो पोषण आहार त्या बाळाला पण दिला जातो, त्याच्या आईला पण दिला जातो. असा 3 वर्षापर्यंत तो आहार त्या बालकाच्या आणि आईच्या घरामध्ये येतो. ही पण योजना चांगली आहे की नाही? मुलींचं शिक्षण फ्री, सगळं शिक्षण. त्याचबरोबर आता तर म्हणजे वैद्यकीय शिक्षण घेऊ दे, इंजिनिअरिंगचं घेऊ दे, कुठलं आणि उच्च शिक्षण घेऊ दे, ते सुद्धा त्या ठिकाणी फ्री मिळतं. म्हणजे ह्या सगळ्या योजना जर कायमस्वरूपी चालवायच्या असतील तर आपल्याला या शासनाच्या पाठीशी राहिलं पाहिजे, तुमच्या आमदारांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. तुमच्या आमदारांनी तर ह्या 3 तालुक्याचा कायापालट केलाय. मला सांगा, मुलींना सायकल फुकट दिलेल्या आहेत. जवळजवळ ह्या मतदारसंघामध्ये 1000 सायकल त्यांनी आपल्या नितेश साहेबांनी फुकट दिलेल्या आहेत. का तर मुलींचा वेळ अभ्यास करताना त्या बससाठी थांबल्या,
वेळ झाला, बस मिळत नाही, जाऊन वेळेवर पोहोचत नाही आणि मग अभ्यास करायला उशीर होतो, असं होता कामा नये. म्हणून त्या ठिकाणी त्यांनी सायकली सुद्धा मुलींना वाटलेल्या आहेत आणि कितीतरी लोकांच्यासाठी मग आम्ही आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघतो, पेपरच्या माध्यमातून वाचतो. कोणाचं ऑपरेशन करायचं असेल, मुंबईला नेलं तर ते फ्रीमध्ये करून दिलं. कोणाच्या घरी एखादे काहीतरी अपघात घडला असेल त्याच्यासाठी त्यांनी ते औषधोपचार करून दिले. म्हणजे असं कितीतरी वेगळं काम या सन्माननीय नितेश साहेबांच्या माध्यमातून, तुमच्या आमदारांच्या माध्यमातून या ठिकाणी घडलेलं आहे, होत आहे. आणि म्हणून तुम्हाला मला सगळ्यांना विनंती करायची की उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्या आमदार साहेबांचा जर समावेश व्हायला पाहिजे, मंत्री म्हणून यायला पाहिजे, तर तशा प्रकारचं मताधिक्य आपल्याला देणं गरजेचं आहे. आणि म्हणून ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी भरघोस मतांनी त्यांना विजयी करायचं. एवढं सांगून मी आपली सगळ्यांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आदरणीय माजी जिल्हाध्यक्षा सुमेधा पाताळे मॅडम हे आपले विचार मांडतील. यानंतर आदरणीय सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्षा आदरणीय श्वेता कोरगावकर मॅडम या आपले विचार या ठिकाणी मांडतील. नमस्कार. श्री देव ग्रामदेवतेच्या चरणी नतमस्तक होऊन आज जो हा वैभववाडी तालुक्यामध्ये आपला महायुतीचा महिलांचा मेळावा आणि त्या अनुषंगाने व्यासपीठावरील सन्माननीय आमच्या निरमताई, खास गोव्यावरून आलेल्या महाराष्ट्र प्रदेशच्या निवडणूक प्रभारी म्हणून सन्माननीय सुलक्षणा ताई सावंत मॅडम, या मंडळाच्या अध्यक्षा सन्माननीय प्राची तावडे, सन्माननीय सर्व व्यासपीठ, माझ्या समोर बसलेल्या माझ्या भगिनी आणि बंधू, आज आपण 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ इथं आज आपण वैभववाडीमध्ये जमलेलो आहोत. खरोखरच कार्यसम्राट असे आमदारांचं आज प्रचारासाठी येणं आम्हाला एक भाग्य लागलं. आमदार हे निवडून येणारच आहेत, पण समोरच्या विरोधकाचा आपल्याला डिपॉझिट जप्त करायचं आहे, त्यासाठी हे प्रयत्न आहे. आज तुम्ही बघताय केंद्रामध्ये मोदी सरकारच्या नेतृत्वाखालचं सरकार, तसंच 2-2.5 वर्ष आपलं महायुतीचं महाराष्ट्र राज्याच्या नेतृत्वाखाली आपण कार्यरत आहोत. तुम्ही बघताय की सन्माननीय मोदी 2014 मध्ये विराजमान झाले, देशाचे पंतप्रधान झाले आणि आपल्या भारताचा कायापालट व्हायला सुरुवात झाली. जवळजवळ आपल्या देशामध्ये जो बदल झाला तो तुम्ही बघताय उघड्या डोळ्यांनी. आपण बघतोय की फक्त मी सांगते की लांब लल्ला आपले राम 500 वर्षाचं उघड्यावर त्यांचं पाषाण होतं. आज त्यांनी त्यांना एका चांगल्या अशा सुंदर मंदिरात विराजमान केलं. असा ऐतिहासिक सण, हा ऐतिहासिक सणाच्या आम्ही साक्षीदार झालो की आपला जे आपण परमेश्वर असा ऊन पावसात उघड्यावर असताना त्याला छत दिलं ते आपल्या मोदी सरकारने. त्यामुळे बघा आपण मेट्रोचं जाळं एवढं फास्ट आपल्या देशाभरात चालू आहे की 1-2 तास लागायचे, त्या ठिकाणी आपला 25 मिनिटाचा प्रवास झालेला आहे. तुम्ही म्हणताय की महाराष्ट्र सरकार, युती सरकारने आता अस्मिताताईने सांगितलं की वेगवेगळ्या योजना या आहेतच, पण मी काय म्हणते त्या योजना मागचं तुम्ही दिलेल्या आपल्या सरकारचं एक काफियत आहे का? ते 1500 रुपये एखाद्या सर्वसामान्य माणसाला वाटेल ती 1500 रुपये, पण एखादी महिला त्या 1500 रुपयात सुद्धा आपलं महिलावर काढू शकणारी अशी महिला आहे की त्याला 2 वेळचं अन्न सुद्धा मिळत नव्हतं. आपल्या मुलीने एकासाठी शाळेसाठी वही पुस्तक मागितली, ती सुद्धा आपल्याला देता येत नसेल, त्या आईची खंत असेल, पण त्या 1500 रुपयात खूप काही ती करून जाते. आज आपण बघतोय ऐतिहासिक असा नेव्ही डे आपल्या सिंधुदुर्गामध्ये साजरा झाला. कोणामुळे झाला तर आपल्या भाजपा युतीच्या सरकारामुळे झालाय. आणि हा ऐतिहासिक सण आपण सगळ्यांनी बघलाय. कधी आपण 50-60 वर्षात असं अनुभवलं की नेव्ही डे आमच्या सिंधुदुर्गात साजरा होतोय. आज आमच्या सुलक्षणा ताईंवर एवढी महाराष्ट्र प्रभारी निवडणुकीची जबाबदारी, त्या एवढ्या तळमळीने सकाळी
च्या फ्लाईटने गोव्याला उतरून त्या आज राईट टाइम इथे आल्या. म्हणजे पक्षावर असलेली तळमळ. आज मी तुम्हाला एवढंच सांगते की आपण या महिला वर्ग इथं संपूर्ण महिला वर्ग आहे. आपण महिला काय असतो, दोन गावाची आपल्याला नाळ जोडली असते, एक माहेरी आणि एक सासरी. त्यामुळे तुम्ही एक काम करायचं, फोन घ्यायचा दुपारी 1 तास फक्त फोन चालू ठेवायचा. आपल्या माहेरच्या लोकांना सुद्धा सांगायचं तर मत कोणाला घालायचं, महायुतीला घालायचं. सासरच्या शेजारी पाजाऱ्यांना काय सांगायचं, मत महायुतीला घालायचं. एवढं तर आपण करू शकतो. आपल्याला या सरकारने खूप काही दिलेलं असते, त्याची परतफेड करण्याची ही वेळ आलेली आहे. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, जेवढं आपल्या हातून शक्य होईल तेवढं आपण करायचं. या आपल्या सरकारची पुन्हा आम्हाला विराजमान दिमाखात करायचं आहे ना सरकारला. त्यासाठी प्रत्येकीने फुल नाही फुलाची पाकळी या आपल्या युती सरकारच्या या प्रचारासाठी खर्च करायचा असतो. नुसतं आपण बिनधास्त राहून जायचं नाही आहे. आपण समोरच्याचं डिपॉझिट जप्त करणार पण बिनधास्त राहायचं नाहीये. आज या महायुती सरकारच्या अडीच वर्षाच्या कालावधी तुम्ही बघताय की आता त्यांचा संकल्प आहे की जी लाडकी बहीण भावाला राखी बांधणार, जी लाडकी बहीण भावाला राखी बांधणार तिच्या अंगावर खाकी रंगाचं काय येणार, गणवेश येणार. होय ना. 25,000 महिलांना आता पोलीस दलात भरती करण्याचा संकल्प आहे. आपल्यातल्याच माता बहिणींच्या कितीतरी मुली या पोलीस भरतीमध्ये आता समाविष्ट सुद्धा होतील. पण आता त्यांनी जाहीरनामा एवढं केलेलं आहे की वाचून दिवस संपणार नाही आणि ते सत्यात आपलं महायुतीचं सरकार सत्यात उतरणार आहे. आजच्या या मेळाव्याला तुम्ही इथं एवढ्या संख्येने उपस्थित राहिला कारण काय, तुमचे हे आमदार कार्य सम्राट आहेत. त्यांच्या जो कार्याची पद्धत ही वेगळीच आहे, धडाका. आणि या आमदारांना तुमच्यासारखे असे की खरोखरच तुमच्या जीवावर त्यांनी आज आपला हा गड राखून ठेवलेला आहे. शिवाजी महाराजांना जसे या मावळ्यांनी साथ दिली तसे आज तुम्ही ते आमदारांना सगळ्या माता भगिनी बंधू साथ देत आहेत आणि तुमच्या प्रेमापोटी ते इथं महाराष्ट्रात एवढं निधी आणू शकले. आणि या अशा कार्यसम्राट आमदारांना पुन्हा आम्हाला विधानसभेत पाठवायचं असेल, त्यांची हॅट्रिक विजयाची हॅट्रिक करण्यासाठी आपण त्यांना भरघोस मताने आपण विजयी करायचा आहे. आज कमळ ही निशाणी तुम्ही प्रत्येकाच्या मनामनात, हे लक्ष्मीचं कमळ आहे, प्रत्येकाच्या घरात पोचलं पाहिजे, ही जबाबदारी आपल्याला आहे. आज सन्माननीय खासदार राणे साहेब यांच्या माध्यमातून आज 200 कोटीचं ट्रेनिंग सेंटर आज आपल्या ओरोसमध्ये चालू आहे आणि त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आपलीच मुलं बाळं तिथं ट्रेन होऊन पुढच्या वाटचालीस पुढे जाणार आहे. त्यामुळे ह्या संधीचा प्रत्येकीने फायदा घ्यायचा आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवीजी चव्हाण यांच्या माध्यमातून खरोखरच असं आम्हाला महान नेतृत्व मिळालं की आम्हाला पालकमंत्री कार्यक्षम मिळाले. त्यांनी भरघोस निधी जवळजवळ 250-3,000 कोटी रुपयाचा निधी आम्हाला ह्या जिल्ह्यासाठी दिलाय. त्यामुळे राणे साहेबांचे, रवींद्र चव्हाणजींचे आणि आमचे लाडके नेते फडणवीस साहेबांचे जर आम्हाला हात बळकट करायचे असेल तर आम्हाला आमदार नितीश राणेंना भरघोस मताने निवडून पुन्हा द्यायचं आहे. मी जास्त वेळ घेत नाही. सन्माननीय आमच्या ताईंचं इथं तुम्हाला मार्गदर्शन लाभणार आहे. तिथं आम्हाला येण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या भाजपा युती सरकारची खूप खूप आभारी आहे. वैभववाडी तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचं हे असं चाललेलं कार्यप्रद असं काम पाहून खूप कौतुक करावं वाटतं. आणि तुम्हाला या तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या सुखी संसारासाठी मी तुम्हाला निरोगी आयुष्य लाभू दे, तुम्हाला दीर्घायुष्य लाभू दे एवढी श्रीचरणी प्रार्थना करून इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम. यानंतर महाराष्ट्र राज्य निवडणूक प्रभारी त्याचबरोबर गोवा मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत साहेब यांच्या मिसेस सुलक्षणा सावंत मॅडम हे या ठिकाणी आपले विचार मांडतील. मरगळ आली थोडीशी. नाही, कधीपासून आला, कधी आला? 10 वाजता. मला पण तसंच सांगितलं. तर तुम्ही म्हणालात गोव्या मुख्यमंत्र्यांच्या वतीने, गोव्याहून आला, फ्लाईट मधून कशा आला?
कारण मी मला पूर्ण महाराष्ट्रभर फिरावं लागतं. मी मुंबईला होते, ताई म्हणाल्या 7 तारखेला यायचं आहे, 7 तारखेला येऊ शकले नाही. म्हटलं परत आग्रह केला की 11 तारखेला तरी या. वैभववाडीच्या सगळ्या महिला थांबल्या, तर म्हणून वैभववाडीच्या थांबल्या तर मी जरूर येणार. सो मी असं ठरवलं की आज यायचंच नाही, म्हणून मी फ्लाईट मध्ये, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे गोव्या म्हटलं कुठली फ्लाईट, चिप्पीला उतरला की काय, असं नाही, मी भोपाळलाच उतरून आलेले आहे. भारतीय जनता पार्टी वैभववाडी तालुक्यातर्फे आयोजित आज महिला मेळाव्याला आपण सगळ्या जणी इथे उपस्थित आहात. अगदी 10ची वेळ होती, तुम्ही 10:10ला इथे पोहोचलात आणि मी जेव्हा इथे पोहोचले होते ते अगदी लगबगीने सगळी जणी इथे बसल्या होत्या. मला माहित आहे उन्हातानात अजूनही आमच्या महिला भगिनी तिकडे पण बसल्या आहेत. हे निव्वळ दाखवतं की तुमचं प्रेम पक्षाप्रती किती आहे, तुमचं प्रेम आपल्या आमदारांवर किती आहे आणि याच प्रेमामुळे तुम्ही इकडे पोहोचला. या बैठकीत माझ्याबरोबर उपस्थित नीलमताई आपल्या बहिणीच आहेत, आपल्याबरोबर उपस्थित आपल्या जिल्ह्याच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ श्वेता कोरगावकर, उपस्थितामध्ये आमच्या बरोबर ज्यांनी थोडंसं भाषण आपलं आत्ता नको, कारण की महिला सुद्धा आता उन्हातानात इकडे बसलेल्या आहेत, अशा सांगणाऱ्या आपल्या सुमेधाताई पाताडे, त्याचबरोबर आपल्या अस्मिताताई बांदेकर. कुठली स्कीम त्यांनी ठेवली नाही माझ्यासाठी बोलण्यासाठी. सो मी आता त्यांना पण धन्यवाद बोलेन, कारण की माझं भाषण मग नंतर संक्षिप्त होईल. आजच्या या बैठकीला आपल्या बरोबर उपस्थित सौ प्राची तावडे आपल्या तालुक्याच्या महिला अध्यक्ष आहेत आणि अगदी हिरहिरीने या भागासाठी चांगल्या प्रकारे महिलांमध्ये राहून त्या काम करतात. त्यांच्यासाठी एकदा मोठ्या टाळ्या होऊ दे. आपल्या जिल्हा सरचिटणीस शारदाजी, त्याचबरोबर नेहा माईणकरजी, आपल्या सीमा नानिवडेकरजी आणि त्याचबरोबर पूर्ण आपला सन्माननीय मंच. आजचे आपला पूर्ण महिला मेळावा घडला, पण ज्यांनी म्हणजे आपल्याला पाठीमागून पाठिंबा दिला असेल, कितीतरी आपले पुरुष पदाधिकारी इकडे आहेत ज्यांनी कुठेच मंच घेतला नाही, पण त्यांनी पूर्ण जबाबदारी या मेळाव्याची आपल्या खांद्यावर घेतली. असे सगळे आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, तुम्ही सगळ्या मोठ्या बहिणी. आज मी जास्त बोलणार नाही, कारण की तुमच्या तोंडावर छान हास्य आहे, बरोबर. दिवाळी आत्ताच झाली, आता मोठी दिवाळी आहे, बरोबर की नाही. कधीची कधी, अरे 13 तारखेला आहे. आम्ही मोठी दिवाळी कधी म्हणतो माहितीये, तुळशीचं लग्न असतं ना तेव्हा. हा, तो मोठी दिवाळी आमच्यासाठी कधी होते, 13 तारखेला. हा, आता तुम्ही सगळ्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे का, प्रचाराला सुरुवात केली का, फिरलात का सगळीकडे, काय भात कापणीला गेला होता, बरोबर. मला माहित आहे भात कापणी चालू आहे ना. खरंच तुम्ही अन्नदाते आहात, कारण की तुम्ही भात पिकवता, म्हणून आम्ही आरामात घरी बसून खाऊ शकतो, बरोबर की नाही. हा, भात कापणी सोडू नका, ते पण करा. पण भात कापणीला जेव्हा बाया सगळीकडे एकीकडे जाणार ना, तेव्हा एकामेकाकडे बोला, तो पण प्रचारच आहे, कळालं. सो भात कापणीला जेव्हा सुद्धा जाणार तेव्हा सुद्धा हा प्रचार करायची गरज आहे की कुणाला आणायचं ग बाई, कुठलं चिन्ह काय आहे. सगळ्यांनी इथल्यानंच भाषण करायचं की काय, तुम्ही पण भाषण करायला पाहिजे. चिन्ह कुठलं, कमळ. हे आपण अगदी सगळ्यांकडे कमळ आहे, दाखवा जरा. हा, काय करायचंय तर आपण कमळाला, आपले निलेश राणे साहेब आणि नितेश राणे साहेब, आता इकडे नितेश राणे साहेब, हा इकडे नितेश राणे साहेब अगदी उत्तम रीतीने काम करतात. आता कामाचा आढावा घेतला आणि मी जस्ट बघितलं की दादा काय काय काम केली आहे, तर आकडाच बघून अगदी म्हणजे ह्या फक्त 5 वर्षाचा आकडा जो आहे तो जवळजवळ 3,165 कोटी. आम्हाला आता लिहायला सुद्धा त्रास होतो, पण जेव्हा आपण बघितलं की एवढ्या किंमतीची कामं जी आहेत ती पूर्ण आपल्या मतदारसंघात, ती वैभववाडीमध्ये असो, ती देवगडमध्ये असो, ती कणकवलीमध्ये असो, ही सगळी कामं त्यांनी पूर्ण मतदारसंघात घेतली आहे. आणि ही मतदारसंघामध्ये कामं घेत असताना कधी कधी विकासाची कामं मला काय भेटलं याच्यावर आपण प्रश्नचिन्ह तयार करतो. पण मी खरं सांगू दे, मला असं वाटलेलं की इथेपर्यंत पोहोचायला मला 3 तास लागतील. खरं सांगते मी तुम्हाला, मला असं वाटलं की 3 तास लागतील, पण एवढे चांगले रस्ते झाले माहितीये का, मी अगदी 1.5 तासामध्ये इकडे पोहोचले.
कारण की मी त्या अंदाजाने आले होते, म्हणून नीलमताईंच्या अगदी पहिली पोहोचले मी, कारण की मी अंदाज ठेवला होता की मला 3 तास लागतील, पण अगदी 1.5 तासामध्ये पोहोचले. हे कशाला शक्य झालं की चांगले आपले रस्ते झालेले आहेत. इकडे पण मी जेव्हा बघितलं की चांगले सिमेंटचे रस्ते घेतलेत, म्हणजे जेणेकरून आपल्याकडे इथे भरपूर पाऊस असतो आणि त्या पावसात डांबरी रस्ते आहेत, ते कुठेतरी प्रॉब्लेम होतो या डांबरी रस्त्यांना, कारण की हिरवळ भरपूर आहे. आणि इथे त्याच्यासाठी सिमेंट रस्ते करण्यासाठी काम घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यांसाठी एक रस्ता खुला केलेला आहे, दुसरा लवकरच तो कंप्लीट पण होईल. आज आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे की ही सगळी कामं करताना अगदी म्हणजे जो आपल्याकडे काळ होता, म्हणजे आपण म्हणूया की 2014 मध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं. 2019 मध्ये जे आहे, 2019 मध्ये निलेश साहेब आमच्या बरोबर आले. 2014 मध्ये निलेश साहेब थोडस आमच्यावर रुसले होते, दुसऱ्या बाजूला. सो नितेश साहेब मग नंतर इथे आपल्या बरोबर 2019 मध्ये आपल्या बरोबर आले. पण 2019 मध्ये आपण भारतीय जनता पार्टीचं सरकार आणू शकलो नाही आणि कुठेतरी उशिरा आपल्याला सत्ता मिळाली. पण उशिरा सत्ता मिळून सुद्धा अगदी उत्तम रीतीचं काम आपल्या आमदार साहेबांनी आपल्या क्षेत्रासाठी केलेलं आहे. तो जेवढा वेळ घेतला त्याच्यामध्ये सुद्धा मध्ये कोण आला? कोविड आला. आणि आम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोविडमध्ये सगळ्यांना किती त्रास झाला. तरी सुद्धा स्वतः आपले आमदार साहेब इकडे थांबले. त्यांनी लोकांसाठी जे काय करायचं आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचमुळे तर त्यांची जनता त्यांच्या बरोबर आहे. आणि त्यांनी परत एकदा निर्धार केला की आपण परत एकदा इथे कमळ फुलवूया. कुणी निर्धार केलाय? लोकांनी निर्धार केलाय. तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय की परत एकदा आम्हाला आमदार साहेबांना इकडून जिंकून आणायचं आहे. आणि त्याच्यासाठी एक लक्षात ठेवा, आपलं एक मत काफी आहे का? मी एकटी आले, मला मतदान आहे का इकडे? नाही. कुणाला मतदान आहे? तुम्हाला आहे, बरोबर. आपल्या सगळ्या गावांतून महिला आलेल्या आहेत. कुठून कुठून आलेल्या? चिरणे आल्या आहेत का? आल्यात का? बघा, मी आता अटेंडन्स घेते. कोकिसरे म्हणून आले आहेत का? आले. खांबाळे मधून आले आहेत का? हात वर कर जरा मोठ्याने. येडगाव मधून आले आहेत का? वा वा वा, छान. उंबर्डे मधून आले? वा, व्हेरी गुड. भुईबावडा मधून आले? छान. आणि नाथवडे मधून आले? बाकीची नावं घेत नाही, केवढी लिस्ट वाचू मी आता. सगळीच कडून आलाय, बरोबर की नाही? फार छान वाटलं. आता एक लक्षात ठेवायला पाहिजे, आज जे आपण ठरवलंय आणि एवढा वेळ काढून इकडे आलाय, कितीतरी बायका अजून गावातच आहेत ना, सगळ्याच काय आल्या तिकडे? नाही. सगळ्या आल्या असत्या तर अगदी 10,000चा मेळावा झाला असता इकडे, बरोबर की नाही? कंट्रोल झालं नसतं. मग इलेक्शन कमिशनवाले आहेत आपले, बरोबर की नाही? म्हणून थोड्या थोड्या प्रमुख महिलांना आज बोलावलंय. कळालं तुम्हाला? या प्रमुख महिला तुम्ही आहात ज्या जबाबदारी घेऊ शकता, बाकीच्यांना सांगू शकता की आपलं मत कमळावरच द्या. मी ना छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य तिथे वाचत होते जेव्हा ऑफिसमध्ये बसले होते. स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे. महाराष्ट्रात 2024 मध्ये महायुतीचं सरकार व्हावं अशी जनतेची इच्छा आहे. ही जनतेची इच्छा आहे, म्हणून एक मावळा इथून तुम्ही निवडून देणार ना? हेच आपण वाक्य ठेवायला पाहिजे. हा मावळा जो आहे तो स्वराज्य आणि त्याचबरोबर महायुतीचं सरकार घडवणारा आहे आणि त्याला त्याच्या कामाची योग्य पोचपावती आपलं सरकार देणारच देणार. आणि आता परत एकदा सांगते, 2014 मध्ये आपल्या साहेबांनी, आपल्या आमदार साहेबांनी 47% मतदान घेतलं. 2019 मध्ये भाजपाच्या चिन्हावर त्यांनी 56% मतदान घेतलं. गेल्या लोकसभेमध्ये तुम्ही 65% दिलं. आता किती? 100. अरे वा, म्हणजे सगळ्यांनाच आणलं बरोबर. आता निवड एक लक्षात ठेवायचं, आम्ही बायकांनी आपलं मतदान वाढवायचं. पुरुषांना बघू द्या, आपले पुरुष पदाधिकारी त्यांना बघू द्या. आपण महिलांनी प्रत्येक महिलांकडे पोहोचायचं आणि त्यांना सांगायचं, बाई ग, तुझं मत भारतीय जनता पार्टीला.
तुझं मत आमच्या आमदार साहेबांना, आणि हे परत परत सांगल्यानंतर त्यांना कळेलही आणि त्या पुढे येऊन तुमच्या बरोबर काम करणार. आणि माझी एकच इच्छा आहे की ते म्हणे ऊस छान पिकतो. कधी ऊस आहे ना, हा, मग ऊसाचं काय करता तुम्ही? आता कारखान्याला येतं ते बरं आहे, पण घरात काय करता? काय करत नाही, रस पण काढत नाही. मग 23 तारखेला जेव्हा मी रिझल्टला येईन तेव्हा मला काय द्याल तुम्ही? उसाचा रस तरी द्या, गोड म्हणून म्हणते मी, उसाचा रस देणार ना? हा. आणि मग काही कोणतरी म्हणत होतं मला, नाही ते तांबडा पांढरा, हा तो पण चालेल. मग ती बुधवार शोधून येते. हा, फार छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना, तुमच्याकडे सगळ्यांकडे बोलून. एकदा जयघोष होऊ द्या. बोलो भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. दोन्ही हात वर करून भारत माता की वंदे. आमदार साहेब मागे बढो. सगळ्यांचे देव बरे करू. या ठिकाणी यानंतर जिजाऊ महिला मत संस्थेच्या अध्यक्षा आणि आपले प्रेरणास्थान आणि आजच्या या लोकसभेत विधानसभेचे जे अधिकृत आमदार आहेत त्यांच्या आई साहेब या आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करतील. नमस्कार. महाराष्ट्र राज्य निवडणूक प्रभारी सौ सुलक्षणा सावंत, महिला अध्यक्ष श्वेता कोरगावकर, सुनेजा पाताळे, अस्मिता बांदेकर, प्राची तावडे, शारदा कांबळे, नेहा माईंडकर, सीमा नानिवडेकर, यांच्या गावात बसलेली सर्व मान्यवर मंडळी. आणि आपण बऱ्याच वेळापासून, जसं तुम्ही त्या मॅडमला सांगितलं, 10 वाजल्यापासून आम्ही इथं येऊन बसलोय. पण तुम्ही खूप सहनशील आहात हे मला माहिती आहे. कारण मी आता 3 इलेक्शन नितेशने लढवली. त्या इलेक्शनच्या वेळी जेव्हा जेव्हा मी इथे आले, जरी मला यायला उशीर झाला तरी तुम्ही ह्यावेळेस येते करणार नाही असं माझं मत आहे. कारण मी आज मालवणवरून आले आणि रात्री खूप उशीर झाला. माणगाव खोऱ्यात आम्ही जवळजवळ 12 वाजेपर्यंत होतो आणि मग घरी येऊन झोपून 1 वाजेपर्यंत झोपलं, तर सकाळी थोडा उशीर झाला आणि मग सगळं पत्रक बिघडलं आणि मालवणवरून येण्यामुळे 1.5 तास लागला यायला. त्याबद्दल अधिक क्षमा मागते. तुम्हाला बराच वेळ बसायला लागलाय आणि तुमचं अभिनंदनही करते. तुम्ही 6 महिन्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी राणे साहेबांना निवडून दिलं आणि लोकसभेत खासदार म्हणून पाठवलं. त्याबद्दल आधी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आता या योजनांमार्फत तर आमच्या प्रत्येक वेळी मी आता ऐकून येतून मला पाठ झालंय. मी काही त्या योजनांवर बोलणार नाही, कारण या सगळ्या कार्यकर्त्या या योजना तुम्हाला समजून सांगत असतात. तुम्ही त्या सगळ्यांनी अंमलात आणलेल्याही आहेत, सगळ्या त्याचा लाभ घेत आहेत हे मला माहिती आहे. कारण माझा मुलगा किती हुशार आहे तो मला माहिती आहे. तो एकही योजना सोडणार नाही आणि आपल्या कुठलीही महिला कार्यकर्ता असो, पुरुष कार्यकर्ता असतो, त्या योजनांचा त्याने अगदी पाठपुरावा करून तुम्हाला सगळ्यांना त्याचा लाभ दिलेला आहे असं मला वाटतं. कारण तो नेहमी आम्ही सकाळची दोघं बसतो सकाळी, कारण दिवसभरात आम्हाला त्यालाही वेळ नसतो, तो दुसरी सगळीकडे फिरत असतो. आणि मग मी सकाळी तेव्हा त्याला विचारते आज काय आहे, कुठे जाणार आहे. बहुतेक करून तो कणकवलीतच असतो. पण तो माणूस आहे ना, मी जसं माझ्या मिस्टरांना म्हणजे राणे साहेबांना 40-45 वर्ष हे जिल्ह्याचं राजकारण करताना बघितलंय ना, मला मग त्याच्यामध्ये त्यांची छबी दिसते. कारण ते पण सुरुवातीला असंच होतं. आम्ही मुंबईवरून यायचो तेव्हा घर अगदी आतमध्ये गावात होतं, त्यामुळे रेस्ट हाऊस मध्ये येऊन राहायचो आणि मग असंच गाव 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 फिरत राहायचं दिवसभर, संध्याकाळी घरी यायचं. हा सगळा जो प्रवास आतापर्यंतचा झाला, पण आता ह्याचा प्रवास बघितल्यावर असं वाटतं परत तशीच त्याची पुनरावृत्ती होते.
कारण अगदी हा फक्त आम्ही काय त्यावेळेस जास्त मुंबईत ये जा करत होतो, हा मात्र करत नाही. हा बहुतेक करून तुमच्या जिल्ह्यातच असतो. आणि मग कधी कधी असं मला वाटतं की तू आता इथे, मी मागच्या वेळी पण म्हटलं, मी त्याला सांगितलं तू इथे घरच बांध, म्हणजे मग आई वडिलांना फोन केला तरी चालेल, नाही तर कधीतरी आलाच तरी चालेल. पण कधी कधी भेटही होत नाही दोघांची. पण असं तो आज जिल्ह्यासाठी जो काय करतोय, तालुक्यासाठी, त्याच्या मतदारसंघासाठी जे त्यांनी काय आज 10 वर्ष काम केलंय, त्याची ही सगळी तुम्ही प्रचिती आहात. कारण कुठल्याही मिटिंगला आज विरोधी पक्षाचा आम्ही जेव्हा फिरतो, महिला गावागावामध्ये फिरतो, विरोधी पक्ष आहे की नाही हे मला कळत नाही. कधी कधी दिसले पण नाही त्यांचे मेळावे, कधी दिसले 4 टोप्या घालून आणि ते मशालीचं काहीतरी चिन्ह घेऊन फिरत असतात. बाकी कुठे प्रचार दिसला नाही. पण नितेशने कामच एवढं केलंय की तुम्हाला ते मान्य करावंच लागेल. आणि तसा काम करणारा नेता मंडळाचा मुलगा आहे, तसा मी तुम्हाला जिल्ह्यासाठी दिलेला आहे. आणि तो ज्या हिरिरीने जे काम करतोय त्याला तुमची साथ आहे, म्हणून ते सगळं करू शकतोय. कारण शेवटी तो पुरा महाराष्ट्रासाठी अगदी काम करतो. आज बीजेपी ह्या पक्षाने त्याला जरी प्रवक्ता म्हणा, ते रोजची टीव्हीवर उत्तरं द्यायला जे काय म्हणतात ना, कोण बोललं काय हे उत्तर द्यायचं, ह्याच्यासाठी जो काय ठेवले, म्हणजे तो करतो काम. कधी कधी भीतीही वाटते, खरं सांगते, आई म्हणून सांगते, भीतीही वाटते की शेवटी मुलगा आहे तो आपला, सगळ्यांना अंगावर घेऊन तो काम करतो. वडिलांनी केलं तसं तोही करतोय. पण कधी कधी असं वाटतं, तेव्हा राणेसाहेबांचा जमाना वेगळा होता आणि आता 40 वर्ष नंतरचा काळ वेगळा आहे. आता एवढं सगळं पुढे गेलंय की एखादा माणूस पुढे जेव्हा जातो ना, जास्त अगदी पुढे जातो, लोकांना तो दिसण्यात येतो आणि मग घरच्यांना भीती वाटायला लागते. कारण खरं सांगते, या क्षेत्रामध्ये तुम्ही जेवढं काम करा तेवढं कमीच आहे. पण त्या कामाला समाधान मिळायचं असेल तर तुमची सगळ्यांची त्याला पसंती असावी लागते. त्याला पसंती आहे मला 100% माहिती आहे, कारण त्याने दिवस रात्र तुमच्यासाठी काम केलंय. तेव्हा आता ही 20 तारीखला जेव्हा निवडणूक आली आहे, तिसऱ्यांदा तो ही आमदारकीची निवडणूक लढवतोय. तुम्हाला त्याला, मला असं वाटायचं, मी त्याला सांगायचं, अरे तू वडिलांनी सुद्धा एवढं काम केलं नाही, त्याच्यापेक्षा तू जास्त करतोय, तुला ह्याला बिनविरोध निवडून द्यायला पाहिजे. खरं म्हणजे निवडणूकच नाही, तू लढवायला पाहिजे, बिनविरोध सगळ्यांनी निवडून द्यायला पाहिजे, ते एवढं तू काम केलंय. पण असो, हे सगळं चालत राहतं. तुम्ही जसं आतापर्यंत त्याच्यावर प्रेम केलंय तसं यापुढेही करत राहा, असं माझी विनंती आहे. कारण शेवटी काम जो करतो ना, त्याला 4 हात पाठीवर शाबासकीचे मिळाले ना की तो माणूस पुढे जात असतो. आणि तसं तुम्ही काम करताय असं वाटतं. कारण तुम्ही जेवढ्या महिला, जेव्हा मी येते तेव्हा तो सांगतो, आई तू इकडे मिळाल येते, पण मोठ्या संख्येने तुम्ही येता, आम्हाला सगळ्यांना ऐकता आणि परत घरी जाऊन तुम्ही त्याच्या पाठीशी ठरवता की आपण ह्याच्याच पाठीशी उभं राहिलाय पाहिजे, हे काय कमी नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही या ही जी निवडणूक आहे ती त्याची हॅट्रिक होणार आहे. आणि देवाच्या दयाने मंत्रिमंडळ आलं तर त्याचे मंत्री होईल, पण ती सगळ्यात तुमच्यामुळे होईल ही मनाची धारणा राणे कुटुंबियाची आहे. आज जरी आम्ही सगळी कुटुंबातली मंडळी काम करत असतो, ती सगळी तुमच्या पाठिंब्यामुळे करत असतो. तुम्ही जेव्हा सगळ्या पूर्ण जिल्हा राणेसाहेबांच्या पाठीशी उभे राहता, त्यावेळी हे सगळं आमच्या हातून घडतं. कारण शेवटी विरोधक आहे, खूप काही बोलतात, आम्हाला सगळं माहिती, उत्तरही देता येतं, पण आम्हाला उत्तर नाही द्यायचंय. कारण शेवटी जे खरं काम करत असतो लोकांसाठी, तो कुठल्या टीकेला उत्तर देत नाही. मी राणेसाहेबांना पण सांगते, जे बोलतायत त्यांना बोलू दे, आपल्या अंगाला काही टोचत नाही, पण तुम्ही उत्तर देऊ नका. कारण तुम्ही उत्तर दिलं ते मोठे होत आहे. त्याच्यामुळे या सगळ्याला सावरून, सगळ्या परिस्थितीला बघून तुम्ही आज त्याच्या पाठीशी उभं राहायचंय. त्याला परत एकदा खूप साऱ्या प्रचंड बहुमताने त्याला निवडून द्यायचंय, हे सांगण्यासाठी आज आपल्या समोर आले. तुम्ही शांत चित्ताने आम्हा सगळ्यांना ऐकून घेतलं, याबद्दल धन्यवाद. परत एकदा येईन, विजयी झाल्यावर परत एकदा बोलू आणि आपण सगळे भेटू. महिलांसाठी काय करायच्या योजना आहेत त्याही बोलू. आणि एवढं बोलून मी आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम.
या ठिकाणी आपण उपस्थित राहून ज्या महिला उपस्थित आहेत त्यांना उपकृत केलं. मॅडम, मी वैभवाडीच्या वतीने मी आपल्याला शब्द देते. वैभवाडीने सर्व वैभवाडीतील महिलांनी एक निर्धारच केलाय. आदरणीय नितेशजी राणेसाहेब हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांना 99% वैभवाडीतून मतदान साहेबांना 11,000चा लीड मिळेल अशी आमची खात्री आहे. आपण खरोखर या वैभवाडी करण्याचा संकल्पच केलेला आहे. त्यामुळे मॅडम आपण निश्चिंत राहा. यानंतर ज्या सर्व माझ्या महिला भगिनी उपस्थित आहेत त्यांनी कोणीही जाऊ नये. या ठिकाणी आदरणीय प्राची तावडे या आभार प्रदर्शन करतील आणि ताईंसोबत आपल्या सर्वांचा एक फोटो काढायचा आहे, म्हणून कुठल्याही महिला भगिनीने जाऊ नये. नमस्कार सर्वांना. या विधानसभेच्या प्रभारी आहेत सुलक्षणा सावंत आणि जिजाऊ महिला संस्थेच्या अध्यक्षा निगमताई राणे, जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर मॅडम, सुनेता पाताडे मॅडम, अस्मिता बांदेकर मॅडम आणि सर्व माझ्या महिला पदाधिकारी, नगरसेविका, सरपंच आणि सर्वच महिला आणि सर्व पुरुष पदाधिकारी, त्या सर्वांनी तुम्ही इथे उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. आणि आपण सर्वांना एक विनंती करते की आपण आई साहेबांना 1-2 हात वर करून ग्वाही देऊया की आपण नितेश साहेबांना कमळ या बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देऊ. त्यासाठी दोन्ही हात वर करून आई साहेबांना ग्वाही द्या. राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मी म्हणते हात दाखवायचा नाही, वोट करायचं. नितेश जी तुम आगे बढ़ो, नितेश जी तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा, भारत माता की वंदे. धन्यवाद.